हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 18वा अध्याय मोक्ष संन्यास योग शिकणार आहोत. आज हा अध्याय खूप मोठा आहे, त्याच्यामुळे आज थोडा आणि उद्या थोडा असा मी घेणार आहे. ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्यांचे आशीर्वाद, त्यांची कृपा असल्यामुळे तुम्ही रोज भगवद्गीता येऊन 1 तास ऐकताय. बघा, जेव्हा आपला वर्ग सुरू झाला तेव्हा किती 50-55 जण होते, आता फक्त 20 आहेत. तर तुमची खरोखर श्री राधा गोविंदांची तुमच्यावर कृपा झालेली आहे, विशेष अनुग्रह झालेला आहे, म्हणून तुम्ही 18 दिवस येऊ शकलाय. कृष्ण कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी खूप सोप्या शब्दात भगवद्गीता लिहून ठेवलेली आहे, त्यांनी लिहून ठेवली असल्यामुळे आपण अर्थ समजू शकतो. त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. म्हणून श्रील प्रभुपादांना आपण सर्व दंडवत प्रणाम करूया आणि पुढे अध्याय सुरू करूया. प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, नामानिष्ठ प्रभूजी जे आपले मंदिर अध्यक्ष आहेत, ज्यांनी या सर्व स्लाइड्स तयार केलेल्या आहेत, त्या दोघांनाही माझा दंडवत प्रणाम. कुमुद माताजी, पल्लवी माताजी, को-होस्ट ऍडमिन जे न चुकता येतात, आमची टेक्निकल टीम, यांच्यामुळे मी हा वर्ग घेऊ शकते. त्यांना मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. तर आता 18वा अध्याय मोक्ष संन्यास योग आता आपण बघूया. काल आपण काय शिकलो? अर्जुनाने चौकशी केली की जे अनाधिकृत उपासना करतात त्यांचा विश्वास आहे, पण ते शास्त्र उघडत नाही. त्यांच्या मनाप्रमाणे जे काही त्यांना पटेल त्याप्रमाणे ती उपासना करतात. मग याचं त्यांना कोणतं फळ मिळतं? मग हे उत्तर देण्याच्या अगोदर कृष्णाने सांगितलं, हे जे 3 गुण आहेत ना, हे तुमची विविध आध्यात्मिक अंग असतात. श्रद्धा असते, तप असतो, यज्ञ असतो, सेवा असते. तर या प्रत्येकामध्ये या 3 गुणांचा प्रभाव पडतो आणि त्याच्यामुळे श्रद्धा जी आहे ती 3 तऱ्हेची असते. मग अन्न सुद्धा जे माणूस सेवन करतो तो ज्या गुणामध्ये आहे तेच अन्न तो स्वीकारतो. यज्ञ 3 प्रकारचे असतात, तप, दान धर्म सुद्धा 3 प्रकारचा असतो. आणि मग शेवटी ओम तत्सत याचा अर्थ मी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि शेवटी कृष्णाने अर्जुनाच्या प्रश्नाचं उत्तर दिलंय की जे शास्त्र न वाचता आपल्या मनाप्रमाणे उपासना करतात त्यांना कोणतंही फळ मिळत नाही, त्यांना सिद्धी मिळत नाही, या लोकात किंवा परलोकात. किंवा जे काही जर त्यांना मिळतं तर ते अनित्य असतं. तर अशा तऱ्हेने अर्जुनाचा प्रश्न जो होता त्याचं उत्तर कृष्णाने शेवटच्या श्लोकामध्ये दिलंय. आता 18वा अध्याय. आता आपण काय बघणार आहोत की कर्मयोगाद्वारे बंधनातून आपण मुक्त कसे होऊ शकतो. मग कर्म कोण करतं? आपल्याला वाटतं की कर्ता मी आहे, पण कृष्ण सांगतो नाही, कर्ता जो कर्म केलं जातं तर त्याच्या पाठीमागे किंवा ते पूर्ण व्हायला सिद्धीस नेण्यासाठी 5 घटक आहेत. ते कोणते आहेत ते आपण बघणार आहोत. मग परत 3 गुण बघा. 3 गुण हे आपल्या प्रत्येक अवयवात असं म्हणा भिनतात आणि त्याच्यामुळे आपण जे कर्म करतो, जो कर्ता आहे, आपली जी बुद्धी आहे, आपली जी समज आहे, ही सगळी गुणांनी माखली असते आणि त्याप्रमाणे माणूस कर्म करतो. मग त्याच्याबद्दल आपण शिकणार आहोत, वाचणार आहोत. मग वर्णाश्रमाद्वारे शुद्धीकरण
कसं होतं. आणि मग हे बाकीचं आहे ते मी उद्या घेईन की ब्रह्मस्तरावर जेव्हा एखादा योगी पोचतो तेव्हा त्याला प्रत्येक प्राण्यामध्ये प्रत्येक जीवात्म्यामध्ये तोच परमात्मा दिसतो. म्हणजे ही बेस झाली आणि मग त्याच्या पुढे खरी भक्ती चालू होते. आणि मग त्याच्यानंतर शुद्ध भक्ती बद्दल परत इकडे कृष्णाने सांगितलंय की अनन्य भक्तीद्वारे तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकते. मग त्याच्यानंतर शेवटी संजय ही जे काय चालू आहे ते धृतराष्ट्राला सांगतो. शेवटी संजय आपला निष्कर्ष सांगतो की जिकडे जिकडे योगेश्वर कृष्ण आहे आणि जिकडे जिकडे अर्जुन आहे किंवा जिकडे जिकडे कृष्णाचा भक्त आहे तिकडेच नेहमी विजय सुद्धा आहे. तर आता आपण अध्याय चालू करूया. चालू करण्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. कुमुद माताजी. हरे कृष्णा. संन्यासस्य महाबाहो तत्त्वम् इच्छामि वेदितुं त्यागस्य च ऋषिकेशः पृथक् केशिनिषूदन. हरे कृष्णा. हरे कृष्णा. श्लोक नंबर 1. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशिनी सुदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. आता बघा, खरं म्हणजे 17 अध्याय झालेले आहेत आणि गीता संपलेली आहे. जे जे काय अर्जुनाला सांगायचं होतं ते सर्व काही कृष्णाने सांगितलं. आणि 11व्या अध्यायात अर्जुनाने सांगितलं की माझा भ्रम जो आहे ना, आता माझा भ्रम गेलेला आहे, हे सुद्धा अर्जुनाने सांगितलं, मान्य केलं. मग आता 17व्या अध्यायातच गीता संपायला हवी होती, पण तसं झालं नाही. आता अर्जुनाचा आणि एक प्रश्न आहे की अगदी शेवटपर्यंत किती पण शंका असेल ना, अर्जुन कसा आहे कृष्णाला विचारतो आणि कृष्ण कसा आहे, जी जी काय शंका आहे खूप शांतपणे तो अर्जुनाला समजावून सांगतोय. तर बघा, गुरु शिष्याचं नातं हे असं असतं, जितका जितका भक्त नम्र असतो तितका गुरु सुद्धा अगदी नम्रपणे प्रत्येक त्याच्या शंकाचं निरसन करत असतो. तर ही जी हा जो अर्जुनाचा गुण आहे तो आपण घ्यायला पाहिजे. आता बघा, अर्जुनाने प्रश्न कसा केलाय की हे महाबाहो ऋषिकेश, हे केशिनिसूदन,
मला त्याग आणि संन्यास याबद्दल अधिक जाणायचं आहे. आता अर्जुन कृष्णाला 2 शब्दांनी हाक मारतोय, हे महाबाहो ऋषिकेश. ऋषिकेश आणि केशी निसूदन. आता केशी निसूदन म्हणजे कृष्ण वृंदावनात असताना कंस अनेक असुर पाठवायचा. त्यामध्ये केशी नावाचा एक असुर होता, ज्यांनी अश्वरूप धारण केलं होतं आणि कृष्णाला तो मारायला आला होता. आणि कृष्णाने या असुराला मारलं. तर त्याचप्रमाणे अर्जुन काय सांगतोय की माझ्या मनामध्ये ज्या शंका आहेत त्या या असुरांसारख्या आहेत आणि या केशी असुराचा तू ज्याप्रमाणे वध केलास त्याचप्रमाणे माझ्या शंकांना सुद्धा तू मारून टाक. सूदन, इकडे सू जरा दीर्घ हवं होतं. सूदनचा अर्थ म्हणजे मारणं. तर ज्यांनी केशी राक्षसाला मारलेला आहे कृष्णा, त्याचप्रमाणे माझ्या शंका आहेत त्या शंका तू उन्मळून काढून टाक. म्हणजे माझ्या शंका काढून टाकल्यावर माझी प्रगती होईल, उन्नती होईल, मला भक्तीच्या मार्गावर जाता येईल. तर आपल्याला सुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे की इतकं नम्रपणे आपण सुद्धा आपल्या गुरुंना प्रश्न विचारले पाहिजे. मग इकडे आणि एक शब्द वापरलेला आहे ऋषिकेश. तर ऋषिकेश म्हणजे काय, जो इंद्रियांचा स्वामी आहे. ऋषी म्हणजे इंद्रिय, ईश म्हणजे स्वामी, म्हणजे ऋषिकेश म्हणजे मास्टर ऑफ सेन्सेस. आता इतके अध्याय अर्जुनाने एकसारखं ऐकलेलं आहे की तू फळाचा त्याग कर, तुझं मन शांत ठेव, मन शांत ठेवल्यावर तुला ज्ञान ग्रहण करता येईल, तू कसा पाहिजे, स्थिताधीर मुनी सारखा पाहिजे. किंवा 12व्या अध्यायात 13व्या अध्यायात कृष्णाने अनेक गुणांचं वर्णन केलेलं आहे. 12व्या अध्यायात त्यांनी सांगितलंय की जो मान अपमान निंदा स्तुती निंदा मित्र शत्रू यांच्यामध्ये समतोल भाव राखतो किंवा यांच्यामध्ये जो समान असतो तो मला अत्यंत प्रिय आहे. मग अर्जुनाला सुद्धा मनाचा समतोल पाहिजे. एकदम त्याला त्याचं मन शांत ठेवायचं. मग ते शांत मन कसं ठेवणार की जो या इंद्रियांचा स्वामी आहे त्याच्याकडे जर आपण गेलो तरच आपण आपलं सुद्धा मन शांत राहील. तो जो मास्टर ऑफ सेन्सेस आहे त्याच्याकडे गेल्यावर आपल्याला सुद्धा ती मास्टरी मिळू शकेल. बघा, जर तुम्हाला गाणं शिकायचं असेल तर तुम्ही कोणाकडे शिकायला जाता की जो मोठा गायक आहे, जो विशारद आहे. किंवा साधं लहान मुलांना सुद्धा जर गणिताच्या क्लासला घालायचं असेल तर आपण चौकशी करतो की हे जे प्रोफेसर आहेत हे कसे आहेत, कसे शिकवतात, किंवा यांनी गणितामध्येच MSc केलेला आहे का. म्हणजे आपण जाणतो की हा माणूस गणितातला तज्ञ आहे का. तसं नसेल तर आपण त्याच्याकडे आपल्या मुलाला क्लासला पाठवणार नाही. अगदी त्याचप्रमाणे कृष्ण जो इंद्रियांचा स्वामी आहे तोच आपल्याला मार्ग सांगू शकेल की समतोल भाव कसा राखायचा, किंवा त्याच्या कृपेनेच आपली सुद्धा इंद्रिय खूप शांत होतील, अतींद्रिय होतील, किंवा इंद्रियांवर आपण विजय मिळवू शकू आणि मग आपली उन्नती होईल. तर अशा तऱ्हेने अर्जुनाचा प्रश्न आहे त्याग आणि संन्यास याच्याबद्दल मला अधिक जाणायचंय. आता त्याग म्हणजे काय, जेव्हा आपण कुठलंही कर्म करतो आणि फळाचा त्याग करतो त्याला त्याग म्हटलेलं आहे. आणि संन्यास म्हणजे काय, जेव्हा आपण काहीच कर्म करत नाही. काहीच कर्म म्हणजे जेव्हा आपण भौतिक इच्छांच्या आधारावर कर्म करत नाही तर त्याला संन्यासी म्हणतात किंवा त्याला कर्म संन्यासी म्हणतात. आता मी तुम्हाला सांगितलंय
5वा अध्याय कर्म संन्यास योग. तर कर्म संन्यास आणि कर्मयोग म्हणजे काय? आता कर्म संन्यास म्हणजे काय की तुम्ही भौतिक इच्छांच्या आधारावर जी कर्म असतात ती कुठलीच कर्म करत नाही. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही जप करायचा नाही, तप करायचा नाही, यज्ञ करायचा नाही, दान करायचं नाही. हे तर सगळं तुम्हाला केलंच पाहिजे. हे जे आध्यात्मिक कर्म आहे त्या कर्मांचा त्याग तुम्ही कधीच करायचा नाहीये. आणि कर्मयोगी म्हणजे काय की तो सगळी कर्म करतो पण तो कृष्णाच्या आनंदासाठी करतो आणि जे काय त्याला फळ मिळतं ते कृष्णाला अर्पण केलं जातं. तर कर्म संन्यासी आणि कर्मयोगी तेव्हा कृष्णाने सांगितलंय की दोघांना माझी प्राप्ती होईल, पण कर्म योगी जो आहे किंवा जो कर्मयोग करतो तो श्रेष्ठ आहे. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्वकर्मफलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 2. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्माचा त्यागाला विद्वजन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्याच्या फलाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. तर आता आपण त्याग करतो किंवा आपण यज्ञ करतो किंवा आपण जप करतो का, किंवा आपण नवस बोलतो का, तर आपल्याला फळ हवं असतं. तर काही गोष्टी आपण सोडायला हव्या जेव्हा आपण कृष्णाकडे वळतो तेव्हा. म्हणजे काही जण त्याग करतात, यज्ञ करतात, तप करतात, जप करतात का, तर त्यांना चांगला पुत्र हवा असतो, त्यांना चांगलं शिक्षण हवं असतं, चांगली नोकरी हवी असते, चांगलं त्यांना प्रमोशन हवी असते, चांगली पत्नी हवी असते किंवा त्यांना उच्च ग्रहांवर जायचं असतं. तर ही जी भौतिक इच्छांच्या आधारावर असलेली ही सगळी कर्म जे आहेत, चांगली पुत्रप्राप्ती, संतती, संपत्ती, आरोग्य, हे जे सगळं आहे या सर्वांचा आपण त्याग करायचा. मग कोणत्या गोष्टींचा त्याग करायचा नाही की ज्यांनी आपल्या हृदयातली अनर्थ निघून जातील, त्यासाठी आपण त्याग जर केले शास्त्रात सांगितल्याप्रमाणे, म्हणजे आपल्या चित्ताच्या शुद्धीकरणासाठी, आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी मात्र आपण काही गोष्टी केल्या पाहिजेत, काही त्याग केले पाहिजेत, ते करणं योग्य आहे. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 3. काही विद्वजन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितलंय यज्ञ, दान, तप अशाने काय होते, आपली चित्तशुद्धी होते, आपल्या हृदयातील अनर्थ हळूहळू आपलं हृदय सोडून जातात. तर या कर्मांचा आपण कधीच त्याग केला नाही पाहिजे. आणि अशा इकडे श्लोकामध्ये दिलेलं आहे की ही जी कर्म आहे यज्ञ, दान, तप यांनी महात्मे आहेत त्यांचं सुद्धा शुद्धीकरण होतं. म्हणजे जे महात्मे आहेत त्यांना सुद्धा शुद्ध व्हावं लागतं किंवा त्यांना सुद्धा चित्तशुद्धी लागते. असं नसतं की हे महात्मे आहेत हे पूर्ण तऱ्हेने शुद्ध आहे. तर या कर्मांचा त्याग आपण तर करूच नये, पण महात्म्यांनी सुद्धा करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्णा.
यज्ञदान तपकर्म न त्याज्यं कार्यमेव तत् यज्ञदानं तपश्चैव पावनानि मनीषिणां. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 5. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये, कारण ती कर्म केली पाहिजेत. कारण यज्ञ, दान आणि तप ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. बघा, म्हणून महात्मे जे आहेत ते सुद्धा यज्ञ, दान, तप एकसारखे करत असतात. असं नाही की त्यांचं पूर्ण शुद्धीकरण झालेलं असतं, त्यांना सुद्धा या कर्मांची गरज असते. आता इकडे तुम्हाला स्लाइड दिसते. या स्लाइड मध्ये दक्ष प्रजापती जो आहे त्यांनी यज्ञ करायचं ठरवलं असतं आणि त्यांनी सर्वांना आमंत्रण दिलं असतं, पण शंकराला मात्र बोलवलेलं नसतं. शंकर आणि सती, एक दिवस सती कैलास पर्वतावर उभी असते आणि तिला खूप विमानं जाताना दिसतात आणि बायका, स्त्रिया ज्या विमानामध्ये असतात त्यांनी सुंदर अलंकार घातलेले असतात, सुंदर दागिने, सुंदर साड्या. मग तिला समजत नाही एवढी विमानं कुठे चालली आहे, म्हणून ती एकाला विचारते की तुम्ही कुठे चाललात, आणि मग तिला समजतं की हे सर्व आपल्या वडिलांच्या घरी चालले, कारण आज मोठा यज्ञ होणार आहे. मग तिला असं वाटतं माझ्या वडिलांनी मला आमंत्रण कसं नाही दिलं, कदाचित ते विसरले असतील. म्हणून ती शंकरांना सांगते चला आपण दोघंही जाऊया. पण शंकरांना ते मान्य नसतं, कारण आमंत्रण दिलेलं नसतं. पण सती खूप हट्ट करते, म्हणून शंकर सांगतात की तू जा, मी येत नाही. मग असं म्हणून सती जाते आणि तिकडे ती बघते सगळ्या देवदेवतांना बोलवलंय, परंतु माझ्या पतींना बोलवलेलं नाही आणि तिच्याकडे कोणी बोलत नाही, असा तिचा अपमान होतो. की ती काय करते की तिकडेच योग अग्नीद्वारे आपल्या देहाचा त्याग करते. आता हे सर्व झाल्यानंतर शंकराला समजल्यावर शंकर या दक्ष प्रजापतींचा शिरछेद करतो. शिरछेद केल्यावर आता ही यज्ञभूमी असते की तिकडे ही अमंगल गोष्ट घडते आणि यज्ञ आहे, यज्ञ हा पुरा करावा लागतो, कारण आपल्याला इकडे माहिती आहे की महात्म्यांना देखील यज्ञ पवित्र करतो. मग यज्ञ पुरा करायला हवा, म्हणून ब्रह्मदेव ते शंकराला सांगतात की यात हा जो दक्ष आहे त्याला परत जीवनदान दे. मग शंकर बघतात तर तिकडे एक बकरा चाललेला असतो. त्या बकऱ्याचं डोकं ते दक्ष प्रजापतींच्या धडावर ठेवतात आणि ते ठेवल्यानंतर दक्ष प्रजापतींना स्मरण येतं की आपण काय चूक केली आहे. ते शंकराची माफी मागतात आणि मग हा यज्ञ चालू करतात. तर बघा, आता मेंदूमध्ये स्मरण, विस्मरण हे सर्व आहे, पण इकडे दक्ष प्रजापतींना बकरीचा किंवा बकऱ्याचा मेंदू, बकऱ्याचं डोकं आहे, तरी देखील त्यांना स्मरण आलं. हे कशामुळे? हृदयामध्ये परमात्मा किंवा कृष्ण स्थित असतो आणि हृदयामध्ये स्थित असलेला कृष्ण स्मरण, विस्मरण, ज्ञान हे सर्व देत असतो. तर श्रील प्रभुपादांनी सांगितलं की भागवतम मधला हा जो स्कंद आहे आणि दक्ष प्रजापतींची ही जी कथा आहे याच्यावर सायंटिस्टनी खरोखर रिसर्च करायला हवा. तर आता आपण हे जे काय करतो यज्ञ, दान, तप, आपल्याला फळाची अपेक्षा न ठेवता केलं पाहिजे आणि आपण म्हटलं पाहिजे की हे माझं कर्तव्य आहे, हे मी करणारच. आपण असं म्हणू शकतो का? नाही, मला वेळ नाहीये, मला 16 माळा जप करायला वेळ नाहीये, मी करणार नाही, असं आपण म्हणू शकत नाही.
आता पुढचं ऐकूया. कुमुद माताजी. श्री कृष्ण. एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि इति मे पार्थ निश्चितं मतम उत्तमम. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 6. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलांची अपेक्षेविना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. आता इकडे बघा, त्यांनी दाखवलंय की एक बकरी पाण्यामध्ये बुडत आहे आणि एक माणूस आहे तो मदत करतो. ही दोघी माणसं मदत करतायत आणि हिचा प्राण त्यांनी वाचवला. तर आता ही जी माणसं आहेत त्यांची काय अपेक्षा आहे का? नाही. एक जीव वाचवल्याचा त्यांना सुद्धा आनंद मिळणार आहे. तर इकडे असंच कृष्णाने सांगितलंय की तुम्ही कर्तव्य बुद्धीने कर्म करा, हे माझं अंतिम मत आहे. मग काही माणसं असतात ती कर्म करत नाही, आपलं विहित कर्म करत नाही, जप करत नाही. मग असं ते का करतात तेही आपण ऐकूया. आता बघा, 3 गुण असतात. त्या 3 गुणांमुळे जर आपण तमोगुणात असू तर आपल्यामध्ये अज्ञान असतं. अज्ञानामुळे आपण भ्रमित असतो आणि भ्रमित माणूस कधीही आपलं कर्तव्य करू शकत नाही. जो रजोगुणी असतो तो कसा असतो? त्याला असंख्य इच्छा असतात. असंख्य इच्छा असल्यामुळे तो विहित कर्तव्य करू शकत नाही. आणि तो कारण काय सांगतो की मला वेळच नाहीये, माझी एवढी कामं आहे, माझं शेड्यूल एवढा टाईट आहे. या 2 ही कारणं सर्वांची असतात. आणि त्याच्या मनामध्ये भीती पण असते. कुठली भीती असते? की आपण जर जप करत बसलो 2 तास, मग एखादा जर लॉयर असेल तो म्हणे माझे क्लायंट्स माझ्याकडे येणार नाहीत. एखादा डॉक्टर असेल तो म्हणेल माझे पेशंट माझ्याकडे येणार नाहीत. मला दिवस संध्याकाळ रात्र दुपार तिकडे बसलं पाहिजे. मग एखादा बिझनेसमॅन असेल तो म्हणाला मी 2-2 तास जर दुकान बंद ठेवलं माझं तर कस्टमर येणार नाही. तर अशी त्यांना फिअर ऑफ फेलियर असल्यामुळे ते हे कर्तव्य विहित कर्तव्य करू शकत नाही. त्यांना खूप खूप कठीण वाटतं आणि ते कर्तव्य करू शकत नाही. पण जो सत्व गुणामध्ये आहे त्याला ज्ञान असतं. ज्ञान असल्यामुळे तो काय म्हणतो, हे माझं कर्तव्य आहे आणि मी केलंच पाहिजे. त्याच्या स्वतःच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी किंवा उन्नतीसाठी मात्र हा जो सत्वगुणी माणूस आहे तो वेळ ठेवतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 13 आणि 14. हे महाबाहू अर्जुन, वेदांतानुसार सर्व कर्माच्या सिद्धीची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान, कर्ता, विभिन्न इंद्रिये, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा ही 5 कारणे होत. हरे कृष्ण. तर आता इकडे आपल्याला कृष्ण सांगणार आहे, आपल्याला काय वाटतं, कुठलंही कर्म आपण केलं आणि आपल्याला जर यश मिळालं तर आपण लगेच म्हणतो की मी केवढे प्रयत्न केले आणि मी केवढे कष्ट केले म्हणून मला हे सगळं मिळालं. म्हणजे आपण काय म्हणतो, मी करताय, मी हे सर्व केलं म्हणून मला हे सर्व काही मिळालं. पण हे जे मी करता आहे हे तुम्ही आत्ता हा श्लोक ऐकल्यानंतर तुमची जी संकल्पना आहे किंवा तुमचा जो कॉन्सेप्ट आहे तो पूर्ण तऱ्हेने बदलेल. आता बघा, कुठलंही हे जे आता मी सांगणार आहे त्याला सांख्य म्हणतात किंवा अनालिसिस म्हणतात. कुठलंही काम सिद्धीला
गेलं किंवा कुठलंही कर्म जे आहे ते सफल झालं, त्याच्यामध्ये 5 कारणं असतात. ही 5 कारणं म्हणजे कोणती? एक म्हणजे कर्माचं स्थान, दुसरं म्हणजे तो स्वतः कर्ता जो आहे तो, तिसरं म्हणजे इंद्रिये, कुठलंही कर्म करायला आपल्याला इंद्रिय लागतात, चौथं म्हणजे प्रयत्न आणि पाचवं म्हणजे परमात्म्या किंवा श्रीकृष्णाचं सँक्शन. आता हे सांगायला त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की एक बाई आहे आणि तिचं दुकान आहे आणि ती कपडे विकते आणि हे सगळे कस्टमर आहेत, ते सर्व बघतात. तर कर्माचं स्थान लागतं. कर्माचं स्थान म्हणजे एक मार्केट प्लेस किंवा दुकान जिकडे कुठेही बाई धंदा करते ते लागतं. मग कर्ता म्हणजे स्वतः ती सर्व काही बघते, ती लोकांना सांगते की असं असं माझं इकडे दुकान आहे, किंवा ती तिकडे ओरडते की बाबा हे 4 सूट पीसेस आहेत ते फक्त 1000 रुपयाला आहेत. तर स्वतः करता ती. मग दोघांनाही जी बाई माल विकते आणि जी माणसं हा माल विकत घेतात, त्या दोघांनाही इंद्रिय लागतात. प्रत्येक जण रंगाकडे बघतो, कापडाला हात लावून बघतो आणि मग तो कुठलंही ड्रेस मटेरियल चूज करतो. तर दोघांनाही, जो विकतोय आणि जो माल घेतोय, दोघांनाही इंद्रिय लागतात. मग प्रयत्न, या बाईला खूप प्रयत्न करावे लागतात. ती माल कुठे कुठे स्वस्त मिळतो तिकडनं जाऊन आणते, लेटेस्ट फॅशन, नवीन नवीन रंग, असं तिला सगळीकडे जाऊन, भारताच्या कानाकोपऱ्यात जाऊन तिला वेगवेगळा माल आणावा लागतो. तर प्रयत्न लागतात. त्याशिवाय सकाळी दुकान उघडल्यावर ती एकदम रात्री बंद करते, म्हणजे हा सगळा प्रयत्न असतो. आणि इतकं सर्व केल्यानंतर जर परमात्म्याचा सँक्शन नसेल तर हिचा काहीच माल विकला जाणार नाही. तर परमात्म्याचं सँक्शन हे सर्वात महत्वाचं आहे. बाकीच्या सर्व गोष्टी मायनर आहेत. आपण असं म्हणू की बाकीच्या सर्व गोष्टींना तुम्ही 1% दिला तर 99% जे आहे, 99% हे परमेश्वरावर अवलंबून असतं. यशासाठी आपण सर्वजण प्रयत्न करतो, पण यश देणारा हा कोण आहे? हा परमात्मा आहे. हे जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा तुम्ही कधीच म्हणणार नाही की करता मी आहे. आता दुसरं उदाहरण, इकडे ही जमीन आहे आणि इकडे एक बिल्डिंग बांधायची आहे. तर कर्माचं स्थान म्हणजे ही जमीन झाली. मग त्या जमिनीवर बिल्डिंग उभारण्यासाठी तुम्हाला आर्किटेक्ट लागतो, सिव्हिल इंजिनियर लागतो, किंवा कामगार लागतात, गवंडी लागतात. तर हे सगळे जण बिल्डिंग उभारतात. मग त्यासाठी जे सिव्हिल इंजिनियर, आर्किटेक्ट, गवंडी आहेत, त्या सर्वांना इंद्रिय लागतात आणि खूप प्रयत्न, ही सर्व माणसं जे आहेत ती खूप प्रयत्न करतात. तुम्ही बघितलंय ना, 6-6 महिने, वर्ष कन्स्ट्रक्शन चालू असतं. आणि हे सर्व झाल्यानंतर जर परमात्म्याचा सँक्शन नसेल तर मग काय होतं? तुम्ही बघितली असेल की बिल्डिंग अशीच्या अशी 20-20 वर्ष राहते. काहीतरी लीगल इश्यूज झालेले असतात आणि त्याच्यामुळे ही पुरी होत नाही. तेव्हा समजायचं की परमात्मा जो आहे त्याचं सँक्शन नाहीये. कितीही प्रयत्न जरी केले तरी शेवटी आपल्याला कृष्णाचं सँक्शन लागतं, त्याची अनुमती लागते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 16. म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करता आहे, तो खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. बघा, आपण जेव्हा म्हणतो की मी करताय,
कृष्ण अशांना काय म्हणतो की हे सर्व मूर्ख लोक आहेत असं. म्हणजे आता एक गोष्ट सांगते. अकबर राजा होता, त्याच्या याच्यामध्ये दरबारामध्ये नवरत्न होते. त्यापैकी एक नवरत्न अब्दुल रहीम खान म्हणून होता आणि तो खूप मोठा कवी होता. आणि कवी असून तो मुस्लिम होता आणि मुस्लिम असून देखील तो कृष्णाचा खूप मोठा भक्त होता. आणि भक्त असल्यामुळे तो दान धर्म पण खूप करायचा, खूप दानशूर होता. आणि दान करताना त्याची एक पद्धत होती. तो काय करायचा की नेहमी खाली बघायचा. दान करताना त्या माणसाकडे कधीच बघायचा नाही, खाली बघायचा. तर हे संत तुलसीदास जे होते त्यांना हे समजलं आणि त्यांनी या अब्दुल रहीम खानना विचारलं की तुम्ही दान देत असताना तुमचे डोळे नेहमी खाली का बघता? तुम्ही तुमचे झुकलेले डोळे असतात, तर असं का तुम्ही करता? तर हे जे अब्दुल रहीम खान होते त्यांनी उत्तर दिलं, देणारा कोणीतरी दुसराच आहे जो दिवस रात्र देत असतो. पण हे जग आहे, हे जग या जगाला असं वाटतं की मी देत आहे आणि त्याच्यामुळे ते माझी स्तुती करतात आणि मला इतकी शरम वाटते की हे मी काहीच देत नाहीये, देणारा दुसरा आहे. म्हणून शरमेने माझं जे डोकं आहे, माझे जे डोळे आहेत ते खाली जातात, म्हणजे शरमेने माझी मान झुकते. तर अशा तऱ्हेने अब्दुल रहीम खाननी तुलसीदासांना खूप सुंदर उत्तर दिलं. देनहार कोई और है, भेजत जो दिन रैन, लोक भरम हम पर करे, तासो नीचे नैन. तर अशा तऱ्हेने कृष्णाने आपल्याला का सांगितलंय की हे 5 घटक आहेत आणि याच्यामुळेच कर्म जे आहे ते सिद्धीस जातं. कारण आपल्यामध्ये जो मिथ्या अहंकार आहे की करता मी आहे, त्या मिथ्या अहंकाराला कृष्ण ज्ञानाच्या तलवारीने हा मिथ्या अहंकार कापून टाकतोय किंवा त्याच्यावर वार करतोय. म्हणजे आपण परत कधी म्हणणार नाही की मी हे मिळवलं, मला यश मिळालं, हे आपण कधीच म्हणणार नाही. हे सगळं श्रेय आपण नेहमी कृष्णाला देऊ. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 18. ज्ञान नेय. हा सॉरी, वाचा. हरे कृष्ण. श्लोक नंबर 18. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिय कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण. तर आता इकडे आणि परत अनालिसिस केलेलं आहे बघा. आता जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा आपल्याला 3 घटक आहेत जे प्रेरणा देतात. हे कोणकोणते? याला म्हणतात ज्ञान त्रिपुटी. आता कर्माबद्दलचं ज्ञान माणसाला हवं. जर ज्ञान नसेल तर तो कर्म करूच शकणार नाही. म्हणजे ज्ञान त्रिपुटीमध्ये ज्ञान आवश्यक आहे, करता लागतोच आपल्याला. आणि त्या ज्ञानाचं ध्येय काय आहे, म्हणजे तुमचं ध्येय काय आहे ते कर्म करण्या पाठीमागे, हे सुद्धा तुम्हाला माहिती हवं. या 3 गोष्टीशिवाय माणूस कर्म करू शकत नाही. आता समजा जर तुम्ही मला सांगितलं किंवा मी असं म्हटलं की मला आज विमान चालवायचं आहे, पण विमान कसं चालवायचं याच्याबद्दल मला ज्ञान आहे का? ज्ञान नाहीये. मग मी ते कर्म करूच शकणार नाही. तर ज्ञान हे ही एक प्रेरणा
ठरते कर्म करण्यासाठी. उदाहरणार्थ दुसरं उदाहरण देते. आता एखादा माणूस नोकरी करतो, महिन्याच्या अखेरी त्याला पगार मिळतो. तर पगार जो त्याला मिळतो हे त्याचं मोटिवेशन होतं, ही त्याला प्रेरणा मिळते. का प्रेरणा मिळते त्याला काम करण्यासाठी? कारण त्याला माहितीये माझा पगार किती आहे. आता एक क्रिकेटर आहे, तर त्याला माहितीये की मी सेंचुरी मारली किंवा खूप चांगलं खेळलो की मला मॅन ऑफ द मॅच अवॉर्ड मिळेल. मॅन ऑफ द मॅच अवॉर्ड मिळणं म्हणजे काय, खूप पैसे मिळणं, चेक मिळणं, प्रसिद्धी, ऍडव्हर्टाइजमेंट, हे सगळं मिळतं. मग या सर्वाची त्याला माहिती असल्यामुळे तो प्रॅक्टिस कसा करतो? नेट प्रॅक्टिस तासन तास करू शकतो. म्हणजे ज्ञान असणं हे खूप महत्वाचं आहे. ज्ञान हे कर्माला प्रेरणा देतं. आता आपण दुसरं बघूया, कर्ता किंवा ज्ञाता. आता इकडे सुद्धा कर्ता किंवा ज्ञाता जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा 3 घटक आहेत. ते कोणते? कर्ता, कारण आणि कर्म. तर कर्ता लागतो, कारण म्हणजे साधने लागतात किंवा इन्स्ट्रुमेंट्स लागतात, आणि कर्म म्हणजे जे काय कर्म आपण करणार आहोत ते. आता जी साधने लागतात ती कुठली असतात? एक म्हणजे इंद्रिय लागतात, कर्ता लागतो आणि ते कर्म. तर या 3 गोष्टींना कर्म त्रिपुटी म्हटलंय, कर्ता, कारण आणि कर्म. आता इकडे त्यांनी, आणि तिसरं म्हणजे ज्ञेय. ज्ञेय म्हणजे काय की ज्ञानाचा उद्देश काय आहे किंवा त्याचा गोल काय आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजे. म्हणजे जो नोकरी करतोय, ज्याला पगार मिळतो, त्याला माहितीये की या पैशाची मला आवश्यकता आहे. जर मी नोकरी नाही केली तर मला उपाशी राहावं लागेल. म्हणजे त्याला माहितीये की पैशानी मला रोज अन्न खायला मिळेल. किंवा काही जण म्हणतील मला खूप प्रसिद्धी पाहिजे. वेगवेगळे ध्येय असू शकतात. काही म्हणतील मला खूप पॉवर पाहिजे, मला खूप आनंद पाहिजे. तर प्रत्येकाचं ध्येय हे वेगवेगळं असतं, पण ते माहीत असणं खूप आवश्यक आहे. म्हणून जर तुम्ही बघितलं तर लोक एक काम करतात, म्हणजे एका ऑफिसमध्ये कर्म, जे एम्प्लॉईज असतात ते एकच कर्म करतात, पण या कर्मामध्ये सुद्धा त्यांचं ध्येय वेगवेगळं असतं. ध्येय वेगवेगळं असतं. का ते ध्येय वेगवेगळं असतं? कारण प्रत्येक कोणी रजोगुणात असतो. तो म्हणतो की मला भरपूर पैसा हवा आहे, माझं बँक बॅलन्स कमीत कमी इतकं पाहिजे. कोण म्हणेल नाही, मला पैसे मिळवून मला खूप प्रसिद्ध व्हायचंय. कोण म्हणेल नाही, मला हे जे पैसे मला मिळवायचे ते कृष्णाच्या सेवेसाठी मिळवायचे, ते मला कृष्णार्पण करायचे. तर प्रत्येकाचा ध्येय जो आहे गुणाप्रमाणे तो वेगवेगळा असतो. बरं, जेव्हा तुम्ही कर्म करता तेव्हा कर्म करताना अगोदर ते कर्म मनामध्ये केलं जातं आणि मग ते ऍक्च्युली आपण कर्म करतो. उदाहरणार्थ एक इकडे बास्केटबॉल प्लेयर दाखवलेला आहे. आता यांनी ठरवलेलं आहे की मला आता आज 4 गोल्स तरी मला करायचेच आहे आणि मला मॅच जिंकायची आहे. हा ध्येय झाला किंवा हा त्याचा गोल आहे. ज्ञान, त्याला बास्केटबॉल विषयी सर्व ज्ञान आहे, त्याच्यामुळेच तो बास्केटबॉल खेळू शकतो. आणि ज्ञाता, यात सुद्धा 3 गोष्टी आहेत. ते कर्म म्हणजे तो खेळ, तो कर्ता आणि साधने. तर हाताने त्याला तो बॉल मारावा लागतो. तो बॉल मारण्यासाठी त्याला उंच उडी मारावी लागते. त्याच्या डोळ्यांनी त्याला जजमेंट घ्यावी लागते की मी किती आणि कसा बॉल मारू. तर अशा तऱ्हेने
हे सगळं पहिल्यांदा तो मनात करतो आणि मग ते ग्राउंडवर तो जो बॉल आहे तो त्या नेटमध्ये घालू शकतो. तर अशा तऱ्हेने ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता हे 3 कर्माला प्रेरणा देतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान. श्लोक नंबर 20. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो त्या ज्ञानाला सात्विक ज्ञान समज. श्लोक नंबर 21. ज्या ज्ञानामुळे एखादा मनुष्य विभिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारचा जीव पाहतो ते ज्ञान राजस होय असे जाण. आणि श्लोक नंबर 22. आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ज्ञानाला तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे कृष्ण. आता बघा कृष्ण आपलं अनालिसिस करतोय. हे गुण, या गुणामुळे परिणाम काय होतात बघा. तुमच्या बुद्धीवर परिणाम होतो, तुमच्या ज्ञानावर परिणाम होतो, तुमच्या कर्मावर परिणाम होतो, तुमच्या निश्चयावर परिणाम होतो आणि तुमच्या आनंदावर सुद्धा परिणाम होतो. म्हणजे आपलं इतकं अनालिसिस केलेलं आहे. आता एखादा ज्या ज्ञानामुळे अनंत रूपामध्ये आपल्याला तोच परमात्मा दिसतो त्याला सात्विक ज्ञान म्हटलं पाहिजे. आता मला तुमच्यापैकी कोण उदाहरण सांगू शकेल का की तुमच्या वाचनात आलेलं आहे का हे सात्विक ज्ञान? सांगू शकाल तुम्ही? तुम्ही अनम्यूट करू शकता. नाही, तुम्हाला संत नामदेवांची गोष्ट माहिती आहे का की एक कुत्रा आला होता, ते भाकऱ्या करत होते आणि ठेवल्या होत्या भाकऱ्या. तर एक कुत्रा येतो आणि एक भाकरी तोंडात घेतो आणि पळत जातो. मग संत नामदेव काय करतात, त्याच्या पाठी पाठी पळतात आणि त्याला सांगतात, अरे तुझा घसा कोरडा होईल, तू जर सुकी भाकरी खाऊ नकोस, मी तूप घालतो मग तू ती भाकरी खा. म्हणजे सर्व जीवांमध्ये त्यांना एकच परमात्मा दिसत होता. त्याच्यामुळे हे जे ज्ञान आहे, ही जी त्यांची समज आहे, त्याला सात्विक समज आपण म्हणतो. आता ज्या ज्ञानाद्वारे प्रत्येक भिन्न भिन्न शरीरात आपल्याला भिन्न भिन्न जीव दिसतात, म्हणजे हे आपली समज असते. हा कुत्रा आहे, हा पक्षी आहे, हा हत्ती आहे, हे जे आपण म्हणतो ना की आपल्याला सर्व काही वेगवेगळे दिसतात. आपल्याला तोच परमात्मा प्रत्येकामध्ये दिसत नाही, म्हणून आपण डिफरन्सिएशन करतो. त्याच्या पुढचं आता जे ज्ञान आहे हे तमोगुणी ज्ञान आहे बरं का. तमोगुणी जो माणूस असतो तो त्याचं जे ज्ञान असतं ते कसं असतं, त्यांनी कधी शास्त्र वाचलेली नसतात, गुरु केलेले नसतात, म्हणून त्याचं ज्ञान शरीरापुरती, त्याच्या शरीरापुरतं मर्यादित असतं. आणि त्याच्यासाठी ज्ञान म्हणजे काय की माझ्या शरीराच्या ज्या ज्या काही डिमांड्स आहेत त्या डिमांड्स मला मिळणं किंवा त्याची पूर्ती होणं, शरीराला जे जे काही पाहिजे त्याची पूर्ती करणं म्हणजे ज्ञान. असं जे ज्ञान आहे याचं परमेश्वराशी, परमात्म्याशी काहीही कनेक्शन नसतं. आणि हे जे ज्ञान आहे हे जणू काय पशु ज्ञान आहे. पशूंना काय माहित असतं? खाणं, पिणं, झोपणं, मैथून आणि स्वतःचं रक्षण
करणं, इटिंग, स्लीपिंग, मीटिंग, डिफेंडिंग. तर या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी पुरतच त्यांचं ज्ञान मर्यादित असतं. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. श्लोक नंबर 23. जे कर्म नेमलेले आहे व आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. श्लोक नंबर 24. परंतु फलाशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मिथ्या अहंकार युक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म होय. श्लोक नंबर 25. जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशांची अवहेलना करून व भावी बंधनांची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरिता केले जाते, त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. आता जे कर्म आपण करतो, जे त्या आपण कर्माच्या फळाशी अटॅच होत नाही, आणि कर्म सुद्धा जेव्हा आपण करतो तेव्हा त्या कर्माशी असं आपल्याला द्वेष नसतो, प्रेम नसतो, विदाउट अटॅचमेंट आपण ते कर्म करतो. फळाची सुद्धा आपल्याला आशा नसते. असं जे कर्म केलं जातं, जे विहित कर्म आहे, ज्या कर्माबद्दल आपल्याला द्वेषही नसतो, प्रेमही नसतं, त्या फळाचा सुद्धा, कर्म फळाचा जेव्हा आपण पूर्ण त्याग करतो, असं जे कर्म आहे त्याला सात्विक कर्म म्हटलं जातं. आता जे राजसिक कर्म आहे तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की जेव्हा आपण कर्म करतो फळाकडे बघून करतो. का? आपल्याला आपली इंद्रिय तृप्ती हवी असते. मग स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी आपण महत् प्रयास करतो खूप, आणि ते सुद्धा आपल्या मनामध्ये मिथ्या अहंकार असतो की करता मी आहे, मी इतके प्रयत्न केल्यावर यश मला मिळणारच आहे. अशा तऱ्हेने जेव्हा आपण कर्म करतो त्याला राजसिक कर्म म्हणतात. आणि तामसिक कर्म म्हणजे कुठलं आहे की जे शास्त्रात सांगितलेलं आहे की या गोष्टी करू नका, शास्त्रात निषिद्ध मानलेलं जे कर्म आहे ते जे आपण कर्म करतो त्याला तामसिक कर्म म्हणतात. उदाहरणार्थ करप्शन, कोणाला ब्राईब देणं, जुगार खेळणं किंवा दारू पिणं, ही सर्व तामसिक कर्मे झाली. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचा कर्ता. श्लोक नंबर 26. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यश अपयशामुळे विचलित न होता आपले कर्म करतो, त्याला सात्विक कर्ता असे म्हणतात. श्लोक नंबर 27. जो कर्ता कर्म आणि कर्मफलांप्रती आसक्त होऊन फळांना भोगू इच्छितो आणि जो लोभी, ईर्ष्याळू, अपवित्र व सुख दुःखामध्ये विचलित होणारा असतो, त्याला रजोगुणी कर्ता म्हटले जाते. श्लोक नंबर 28. जो कर्ता नेहमी शास्त्राविरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव खिन्न आणि काम करताना चालढकल करणारा असतो, त्याला तमोगुणी कर्ता म्हटले जाते. हरे कृष्ण. तर आता इकडे त्यांनी सांगितलंय सात्विक कर्ता कोण असतो. सात्विक कर्ता कोण असतो की जो कर्म कृष्णाच्या किंवा विष्णूच्या आनंदासाठी करतो आणि त्याला कुठलंही फळ नको असतं. यश अपयश यामुळे तो विचलित होत नाही. तो एक जाणतो की हे माझं कर्तव्य आहे आणि हे कर्म मी केलंच पाहिजे. आणि
एक त्याला गोष्ट अगदी पक्की माहिती आहे की कुठल्याही भौतिक गोष्टी आहेत त्या भौतिक गोष्टींनी माझ्या आत्म्याला शांती समाधान हे मिळणार नाही. आणि यासाठी त्याला समजतं की हे जे माझं कर्तव्य मी करतोय हे केवळ कृष्णासाठी मी केलं पाहिजे. त्याला मिथ्या अहंकार नसतो. तर असा जो कर्ता असतो तो सात्विक कर्ता असं आपण त्याला म्हणतो. आता जो राजसिक कर्ता आहे तो कसा असतो की तो जे काही कर्म करतो तर फळाशी तो खूप आसक्त असतो. त्याला एक ठराविक फळ हवं असतं. फळ त्याला मिळालं तर त्याला अत्यंत आनंद होतो. फळ मिळालं नाही तर तो खूप दुःखी असतो. म्हणजे त्याचं मन कसं असतं एकसारखं कधी आनंदात असतं कधी दुःखात असतं. तर पेंड्युलम सारखं एकसारखं त्याचं मन फिरत असतं. आनंद हर्ष दुःख. आणि इकडे हा जो सात्विक करताय तो कसा असतो मन त्याचं अगदी इक्विलिब्रियम मध्ये असतं. म्हणजे अगदी न्यूट्रल असतं. हा जो राजसिक करताय तो कसा असतो अतिशय लोभी असतो आणि त्याच्यामध्ये अनेक अनर्थ असतात. तर अशा तऱ्हेने हा राजसिक करता असतो. तामसिक करता म्हणजे काय त्यांनी शास्त्र वाचलेली नसतात गुरु केलेले नसतात. त्याच्यामुळे ज्या शास्त्रात निषिद्ध गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच तो करतो. तो दुसऱ्यांना फसवण्यात तरबेज असतो. दुसऱ्यांचे एकसारखे अपमान करत असतो. अतिशय आळशी असतो. तर ही जी कॅटेगरी आहे जे तामसिक करते ते जणू काही हेल्पलेस असतात. म्हणजे त्यांना एक मानव शरीर मिळून सुद्धा ते काही चांगलं काम करू शकत नाही. ते जणू काही तमोगुणांनी त्यांना घट्ट बेड्याने बांधलेलं असतं आणि हेल्पलेस असतात. आणि तुम्ही जरी त्यांना सांगायला गेला की असं करू नका असं वागू नका तर ते तुमचं ऐकत नाही. एखादा गुरुच या बेड्यातून तमोगुणी बेड्यातून त्यांची सुटका करू शकतो. माताजी मी येते थोड्या वेळात. माताजी मी येते माताजी. बरं. हरे कृष्णा. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारची बुद्धी. श्लोक नंबर 30. हे पार्थ, ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि अकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो ती सात्विक बुद्धी होय. श्लोक नंबर 31. हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणू शकत नाही ती राजसिकी बुद्धी होय. श्लोक नंबर 32. भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला अधर्म व अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. आता बघा कृष्ण बुद्धीवर अनालिसिस चालू आहे. म्हणजे रजोगुण किती खोलवर जातो, तमोगुण सत्वगुण असे खोलवर जातात. आणि प्रत्येक आपले जे विचार करण्याची पद्धत आपलं कर्म जे आहे कर्ता जो आहे याचा गुणांचा इन्फ्लुएन्स इतका खोलवर जातो की अगदी त्याप्रमाणे आपली बुद्धी सुद्धा तशी होते. आता सात्विक बुद्धी म्हणजे काय सत्व गुणी जो असतो त्याला ज्ञान असतं. ज्ञान असल्यामुळे तो कधीच चुकीच्या गोष्टी करत नाही. त्याच्या मनामध्ये पूर्ण क्लॅरिटी असते. क्लिअर असतं त्याचं की मला काय करायचंय काय करायचं नाही. मनामध्ये कुठलंही कन्फ्युजन नसतं, भ्रम नसतो आणि भीती सुद्धा नसते. आणि त्या गोष्टी तो व्यवस्थित
करतो. आणि हे जे इकडे दोन शब्द आहेत, प्रवृत्ती आणि निवृत्ती. तर प्रवृत्ती म्हणजे काय, की जेव्हा आपण कुठलंही कार्य ज्ञानाने समजून करतो, जे शास्त्रामध्ये दिलेलं आहे त्याचा आधार घेऊन जेव्हा आपण कुठलंही कर्म करतो त्याला प्रवृत्ती असं म्हणतात. तर ज्याला सात्विक बुद्धी आहे त्याच्या मनामध्ये कन्फ्युजन नाहीये. तो काय करणार, त्याला लिहिलेलं आहे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. तो हा मंत्र म्हणणारच. आता इकडे राजसिक बुद्धी, राजसिक बुद्धी म्हणजे काय, कन्फ्युजन आहे, वाचलेलं आहे, ज्ञान थोडंच आहे पण बेसिक आहे. पण या माणसाचा प्रॉब्लेम काय होतो की मला माहिती आहे पण मी आचरण करू शकत नाही, कळतं पण वळत नाही आपण म्हणतो ना. तर हे का होतं, कारण मनामध्ये कन्फ्युजन आहे, थोडासा बेसिक नॉलेज आहे, अनेक शंका आहेत. त्या गुरूंकडे जाऊन किंवा जे साधू आहेत, प्रगत भक्त आहेत, यांच्याकडे जाऊन बसून सगळ्या शंकांचं निरसन करण्यासाठी या राजसिक माणसाला वेळच नसतो. तर आता पुढे तमोगुणी बुद्धी कशी असते. तमोगुणी म्हणजे अज्ञानी असतात, अंधकारात असतात, आपण असं म्हणूया जणू काही नास्तिक लोकच असतात. त्याच्यामुळे ते जे महात्मे आहेत त्यांना ते साधा माणूस समजतात. बघा आपल्या 9व्या अध्यायात लिहिलेलं अवजानंती माम मूढा, म्हणजे जे मूढ असतात म्हणजे तमोगुणी असतात ते काय, ते कृष्णाला ओळखू शकतात का नाही. ते काय म्हणतात, कृष्ण सुद्धा आपल्यासारखाच एक साधा माणूस आहे आणि जो खरोखर साधा माणूस आहे त्याला ते महात्मा असं म्हणतात. म्हणजे आता मी तुम्हाला उदाहरण दिली ना, आत्ताच्या या युगामध्ये काही जण असतात ते एखाद्या याचं एखादा पॉलिटिशियन असेल किंवा असा कुठला तरी एक मोठी पॉवरफुल पोस्टवर एक कुठला तरी व्यक्ती असेल, ते असं म्हणतील की हा महात्मा आहे, ते त्याला देव सुद्धा मानतील. तर ही जी बुद्धी आहे ही तामसिक बुद्धी आहे. आता त्यांना धर्म आणि अधर्म यातला फरकच समजत नाही. एखादा खूप दारू पिणारा असेल, तो काय करेल, त्याचं घर सुद्धा विकेल, त्याच्या बायकोला सुद्धा विकेल, का, त्याला दारूसाठी पैसे पाहिजे. म्हणजे ही लोक वाममार्गी चालतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे निश्चय. श्लोक नंबर 33. हे पार्थ, जो निश्चय अचल आहे, जो योगाभ्यासाद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. श्लोक नंबर 34. परंतु हे अर्जुन, ज्या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फलांना आसक्त असतो, तो निश्चय राजसिक होय. श्लोक नंबर 35. हे पार्थ, जी धृती म्हणजे निश्चय, हे पार्थ, जो निश्चय स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धी म्हणजे तामसी निश्चय होय. हरे कृष्णा. आता सात्विक निश्चय. सात्विक निश्चय हा निर्धार कसा असतो, हा खूप दृढ असतो, कोणीही तो मोडू शकत नाही. आता हा जो निश्चय हा हळूहळू जसं जसं आपली आध्यात्मिक उन्नती होत असते, जेव्हा आपण गुरूंच्या मार्गदर्शनाखाली चालतो, तेव्हा हळूहळू आपला निश्चय सात्विक होतो. ज्याचा सात्विक निश्चय असतो हा माणूस जो असतो, आपण असं म्हणू शकतो, तो जितेंद्रिय असतो. त्याची इंद्रिय त्याच्या
कंट्रोलमध्ये असतात. आता आपल्याला माहितीये श्रील प्रभुपाद यांचा केवढा निर्धार होता, त्यांनी केवढी अमेरिकेपर्यंत जहाजावर जो त्यांचा प्रवास झाला, तर त्याच्यामध्ये त्यांना 2 हार्ट अटॅक्स आले, पण त्यांचा निश्चय कसा होता? दृढ निश्चय होता. आता राजसिक निश्चय कसा असतो? हा फळांशी हा राजसिक माणूस काय असतो, त्याला ज्ञान असतं, पण कसं होतं बघा, त्यांनी आता ठरवलं आपण हरे कृष्ण महामंत्र आता जप करायला लागूया. तो जप करायला लागला, त्यांनी ठरवलं आता 16 माळा करायचे. जप करायला लागल्यावर माया कोणाला तरी पाठवते, त्याच्या मित्रांचा फोन येतो, आज क्रिकेट मॅच आहे आणि आम्ही सगळे हॉटेलमध्ये जातोय आणि तू ही चल. लगेच तो जपमाळ बाजूला ठेवतो आणि आपल्या मित्रांनी बोलवलंय तिकडे जातो. आणि हे जे तामसिक निश्चय जो आहे तो कसा असतो, याच्यामध्ये बघा खूप म्हणजे तामसिक माणसांची दुर्बुद्धी असते. आता हा निश्चय कसा असतो, कधी कधी काही जण खूप भांडखोर असतात आणि त्यांचा कोणीतरी इगो दुखावला असतो किंवा काहीतरी अपमान केला असतो, काहीतरी झालं असतं. आता ही माणसं अगदी मनाशी ठरवतात, मी काही झालं तरी या दुसऱ्या माणसाशी कधीच बोलणार नाही, किंवा मी जे काय बोलीन ते या माणसाचा मी अपमानच करीन. हे 2 जे निश्चय असतात ते इतके दृढ असतात आणि खरोखर पूर्ण जन्म असं ते दुसऱ्या माणसांशी बोलत नाही किंवा त्यांच्या समोर आले की लगेच अपमान करतात. हे जे अनप्रोडक्टिव्ह विचार आहेत याच्यापासून काहीच निष्पन्न होणार नाहीये. हा जो असा निश्चय असतो, अशा निश्चयाने आपली अधोगती होते. आपण कधी अध्यात्मामध्ये पुढे जाऊ शकत नाही, त्याला तामसी निश्चय म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे सुख. श्लोक नंबर 37. जे आरंभी विषा समान प्रतीत होते परंतु शेवटी अमृत तुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख म्हटले जाते. श्लोक नंबर 38. इंद्रियांच्या विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु शेवटी जे विषाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. आणि श्लोक नंबर 39. आणि जे सुख स्वरूप साक्षात्काराकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस आणि प्रमाद यांच्यापासून उत्पन्न होते त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. आता सात्विक सुख बघा, तुम्ही लवकर पहाटे 4ला उठा, जप करा, मग तुमची सगळी कामं जी आहेत ती सगळी दिवसभरातील व्यवस्थित रात्री 8 वाजेपर्यंत सगळी कामं होती. म्हणजे आरंभी उठताना 4 वाजता कसं आपल्याला वाटतं विषा समान, पण शेवट कसा होतो अमृत तुल्य. म्हणजे शेवट खूप चांगला होतो. असं होत नाही की माझ्या काही माळा राहिल्या नाही. हे जे सुख आहे याला सात्विक सुख म्हणतात. म्हणजे आरंभी विषा समान असतं पण त्याचा शेवट अमृतासारखा असतो. आता इकडे बघा, इंद्रियांच्या विषयाची संयोग झाल्याने जे आपल्याला जे सुख प्राप्त होतं ते प्रारंभी अमृतासारखं होतं. म्हणजे बाहेर जा, रोज फास्ट फूड खा, मस्त तेलकट तुपकट खा, वाईन घ्या, दारू घ्या, हे जे आहे या गोष्टी जिभेला खूप आवडतात आणि रोज बाहेर जाऊन खायचं. म्हणजे घरी सुद्धा स्वयंपाक करण्याचा त्रास नाही. म्हणजे आरंभी हे कसं वाटतं, हे अमृतासारखं. पण रोज तुम्ही बाहेर खात राहिला तर काय होणार आहे,
तुमची तब्येत बिघडणार आहे, तुम्हाला रोग निर्माण होतील. मग त्याचा अंत कसा असतो? विषाप्रमाणे असतो. तर हे जे सुख आहे, जे आरंभी अमृतासारखे आहे, पण त्याचा अंत कसा आहे? विषासारखा आहे. त्याला राजसिक सुख म्हटले पाहिजे. आणि हे जे सुख, तामसिक सुख आहे, ते जणू काही आंधळं म्हटलेलं आहे या सुखाला, की आपली जी आध्यात्मिक उन्नती करायची आहे, त्या उन्नतीकडे डोळे बंद केलेले आहेत. मग तुम्ही किती आळशी असा, तुम्ही कितीही झोपा, भ्रमात राहा, हे आरंभी सुद्धा विषासारखं आहे आणि अंत सुद्धा याचा विषासारखा आहे. म्हणजे काही काही लोक तुम्ही बघितलं ना, त्यांना अतिशय झोपायला आवडतं. दिवसातले 11 तास ते झोपू शकतात. हे 2 श्लोक झाले मातेजी. हो, आता आपण हे करूया आणि मग उद्या आपण उरलेला अध्याय करूया. ओके मातेजी. कुमुद मातेजी आल्या आहेत का? आल्यात का? नाही आल्या तर मी नाही वाचते. मातेजी. 18.42 ना? येस मातेजी. एक मिनिट. शमोदमस्तप शौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्यं ब्रह्म कर्म स्वभावजम्. हरे कृष्ण. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारची कर्म. श्लोक नंबर 42. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात. हरे कृष्ण. आता बघा, आपण ब्राह्मण हे कोणाला म्हणतो? ब्राह्मण हा सत्वगुणामध्ये असतो. त्या सत्वगुणामुळे त्याच्यामध्ये काही गुण प्रामुख्याने दिसून येतात. ते कोणते? शांती, आत्मसंयम, तपस्या, हे 9 गुण आहेत. पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता, हे जे गुण आहेत, हे 9च्या 9 गुण तुमच्यामध्ये असतील तरच तुम्ही स्वतःला ब्राह्मण म्हणू शकता. तर हे गुण ब्राह्मणांमध्ये दिसून येतात, ते सत्वगुणात असतात. आता जो रजोगुणी असतो त्याच्यामध्ये 7 गुण असतात. ते कोणते? आता आपण ऐकूया. शौर्यं तेजो धृतिर्दाक्ष्यं युद्धे चाप्यपलायनं दानम् ईश्वरभावश्च क्षात्रं कर्म स्वभावजम्. हरे कृष्ण. श्लोक नंबर 43. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणांनुसार क्षत्रिय कर्म करतात. हरे कृष्ण. म्हणजे गुणांनुसार आपली जात ठरते. सत्वगुणात असेल आणि हे गुण असतील तरच ब्राह्मण. रजोगुणात असेल तर तो क्षत्रिय कधी म्हटला जातो? जेव्हा त्याच्यामध्ये हे 7 गुण आहेत. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, धैर्य, औदार्य आणि नेतृत्व, हे सर्व गुण जेव्हा एका क्षत्रियामध्ये असतात तेव्हाच. आता कोण म्हणेल नाही माझ्याकडे 8 गुण आहेत, 9 गुण नाहीये, मग त्याला ब्राह्मण म्हणता येत नाही. क्षत्रिय 7 पैकी 7 गुण पाहिजे तरच तो क्षत्रिय आहे. आता आपण वैश्य आणि शूद्र आहेत, त्यांच्यामध्ये कोणते गुण आहेत ते ऐकूया. कृषी गोरक्ष्य वाणिज्यम वैश्य कर्म स्वभावजम परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजम.
हरे कृष्णा. श्लोक नंबर 44. कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांची स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्णा. तर आता इकडे जे वैश्य आहेत ते काय करतात, त्यांच्यामध्ये रजोगुण थोडा आणि थोडा तमोगुण असतो. त्यांच्यामुळे त्यांच्या स्वभावानुसार ते काय करतात, कृषी, गोरक्षा आणि व्यापार म्हणजे बिझनेस, ट्रेडिंग, ऍग्रिकल्चर आणि बँकिंग हे वैश्य करतात. आणि शूद्र काय करतात, ते इतरांना, इतर म्हणजे कोण, ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांच्या घरी ते नोकर म्हणून काम करतात. म्हणजे शूद्र काय करतात, श्रम आणि सेवा म्हणजे लेबर. तर हे शूद्रांचे कर्म आहे. आता व्यासदेवानी सांगितलंय की कलियुगामध्ये कोणीही ब्राह्मण नाहीये. जर ब्राह्मण आहे, तुम्ही जन्मानी म्हणू शकत नाही मी ब्राह्मण आहे. गुण असतील तर तुम्ही ब्राह्मण. व्यासदेवानी श्रीमद भागवतम मध्ये लिहिलंय, कलो शूद्र संभवा. म्हणजे बघा, शास्त्र वाचल्यानंतर आपले डोळे खाडकन उघडतात की याच्यात कलियुगामध्ये कोणीही ब्राह्मण नाहीये, आपण सर्वजण शूद्र आहोत. तर आता मी आपला क्लास संपवते आणि उद्याला उरलेला भाग घेते. तुम्हाला काही आजच्या अध्यायावर प्रश्न आहेत का? माताजी रेकॉर्डिंग